Dear student of BA second year, same third, today we are going to learn a poem from Compulsory English. It is a educational channel. हे एक शैक्षणिक चॅनल आहे. And for your convenient, we are trying to develop a video lecture series. It is created by STC Academy Nandgaon Khandeshwar. So enjoy learning with us. तर शिक्षण आमच्या सोबत एन्जॉय करा. Obviously it is cost free. हे पूर्णपणे मोफत आहे and also टेन्शन फ्री. कधीही कुठेही चालता बोलता काम करता करता हे तुम्ही ऐकू शकता. नो मोर व्हिडिओ लेक्चर मध्ये असं वेगळं काही नाही आणि फार जास्त नाही. इट इज बेस्ड ऑन द एक्झाम पॉइंट्स. हे परिपूर्ण परीक्षेच्या तयारीसाठी तयार केलेले व्हिडिओज आहेत. सो लेट अस स्टार्ट टुडेज पोएम. अँड today's poem is The Priest of Nature. It is written by Amar Nath Prasad. The poem is about idealized image of the farmer. तर ही कविता एका शेतकऱ्याचं आदर्श चित्रण आहे. and his great contribution to the society. आपल्या समाजाप्रती शेतकऱ्याचं काय योगदान आहे त्याचं चित्रण या कवितेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. The farmer lead a life with dignity. तर एक शेतकरी आपलं लाईफ डिग्निटी म्हणजे चांगल्या प्रकारे जगण्याचा प्रयत्न करतो. इन स्पाइट ऑफ कंटिन्युअस स्ट्रगल. जरी त्याच्या आयुष्यामध्ये खूप स्ट्रगल्स आहेत अँड प्रॉब्लेम्स, समस्या आहेत. द सोसायटी अँड द गव्हर्नमेंट आर फॉरगेटन हिज क्रुशियल लाईफ अँड इम्पॉर्टंट रोल अँड हिज स्ट्रगल. आपण आपला समाज आणि आपलं सरकार सततच या शेतकऱ्याच्या समस्येकडे आणि त्याच्या योगदानाकडे दुर्लक्ष करत असतं. द पोएट वॉन्ट्स टू व्हिजिट द फार्म. एक कवी शेतीला भेट देण्यासाठी विनंती करतो, इच्छा व्यक्त करतो. वेअर फार्मर्स वर्क अँड डाय. ज्या ठिकाणी शेतकरी काम करतात आणि तिथंच त्यांचा मृत्यू होतो. इन द वर्ल्ड द फार्म इज द होली प्लेस. जगामध्ये शेती हे सगळ्यात पवित्र ठिकाण आहे, होली प्लेस आहे असं या कवीला वाटतं. आणि या ठिकाणी शेतकरी काम करतात. वर्कर्स म्हणजे शेतकरी वर्क्स अँड डाय. तिथंच ते राहतात, जगतात, मरतात. द क्रॉप्स ऑन द फार्म आर द पर्ल्स अँड डायमंड्स फॉर हिम. शेतकऱ्यासाठी त्याच्या शेतातील पीकच मोती आणि हिरे आहेत, म्हणजे सर्वस्व आहे. He urges the modern busy world to let him go to the farm, a holy place. तो या आधुनिक जगाला, जगात शेतीकडे पाहण्यासाठी वेळच नाही अशा या जगाला विनंती करतो. He urges to the modern and busy world, let him go to the farm that is holy place. की मला एका पवित्र ठिकाणी जाऊ दे, की जे पवित्र ठिकाण म्हणजे शेती. where the farmers lives and work hard. ज्या ठिकाणी शेतकरी राहतात, परिश्रम करतात. to produce food आणि आपल्यासाठी अन्न पिकवतात. such places are ignored. पण असे हे शेती जे पवित्र ठिकाण आहे ते इग्नोर केलं जातं. नो वन वॉन्ट टू व्हिजिट. आणि कोणाला शेतीकडे जाण्यासाठी वेळही नसतो. द फार्म्स आर ॲज द डेप्थ ऑफ द ओशियन. शेती जणू समुद्राच्या खोल तळासारखी आहे. विच इज हार्ड टू रीच. ज्या ठिकाणी पोचणं लोकांसाठी सध्या फारच कठीण झालेलं आहे. द पोएट इज व्हेरी मच अटॅच टू द फॅमिलियर विथ द लाईव्ह ऑफ द फार्मर. तर हा कवी अत्यंत अटॅच आहे या शेतकऱ्याच्या जीवनाशी. द फार्मर्स लिव्हज अ लाईफ ऑफ फायनान्शियल स्कार्सिटी. फायनान्शियल स्कार्सिटी म्हणजे खूप तंगीचं जीवन तो जगतो एखादा शेतकरी. ही ऑलवेज लॅक्स द मनी टू मॅनेज हिज बेसिक नीड्स. स्वतःच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यापुरतेही पैसे एखाद्या शेतकऱ्याकडे नसतो आणि हे सत्य आहे. ही नेवर बोदर टू काउंट
or worry about the money. पण एखादा शेतकरी या पैशाची कधीच काळजी चिंता करत बसत नाही. इन स्पाइट ऑल दिस प्रॉब्लेम्स, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स आहे. प्रॉब्लेम्स ऑफ मनी, त्याच्याकडे पैसा नाही. प्रॉब्लेम्स ऑफ हाऊसिंग, त्याला चांगलं घर नाही. प्रॉब्लेम्स ऑफ हॉस्पिटल्स, त्याच्यासाठी दवाखाने नाही. प्रॉब्लेम्स ऑफ एज्युकेशन, त्याच्या मुलाला चांगल्या शाळा नाहीत. प्रॉब्लेम्स ऑफ रोड्स, त्याच्या गावा शेतामध्ये रोड्स नाहीत. हे सगळे प्रॉब्लेम्स त्याच्या जीवनामध्ये आहेत. तरीही ही एन्जॉय हिज लाईफ विथ सिम्प्लिसिटी अँड विथ नेचर. पण तो त्याचं जीवन निसर्गासोबत साधं सुधं जगत राहतो. हिज लाईफ इज फ्री फ्रॉम मॉडर्नायझेशन. त्याचं जीवन आधुनिक जगाच्या फार वेगळं आहे. आणि व्हॅल्यूलेस मॉडर्न ऍक्टिव्हिटी, या जगातील ज्या निरर्थक आधुनिक गोष्टी आहेत त्यापासून तो अलिप्त आहे. टेन्शन अँड फ्रस्ट्रेशन, आधुनिक जगातलं टेन्शन आणि फ्रस्ट्रेशन त्याच्या जीवनामध्ये अजिबात नाही. इट इज प्रूव्हन दॅट, हे सिद्ध झालेलं आहे, विथ नेचर इज द हॅपीएस्ट लाईफ. सगळ्यात सुखी जीवन जर कोणतं असेल तर ते निसर्गासोबत जगलेलं जीवन आहे. हे आधुनिक काळामध्ये सिद्ध झालेलं आहे. द फार्मर्स लिव्ह सच अ नॅचरल लाईफ विथ नेचर. शेतकरी आपलं साधं आणि अत्यंत चांगलं जीवन निसर्गाच्या सान्निध्यामध्ये राहून जगण्याचा प्रयत्न करतो. हिज प्युअर अँड होली पर्सन, या जगातील तोच प्युअर, शुद्ध आणि पवित्र व्यक्ती आहे. अँड हेन्स ही इज अ संतली प्रिस्ट, तो एक संत आहे, एक पुजारी आहे या जगातला शेतकरी. ऑफ नेचर इन द रिअल सेन्स, या जगात जर खरोखर कोणी पुजारी आणि संत असेल तर तो आपला शेतकरी आहे, असं कवीला वाटतं. अ रिअल संत अँड प्रिस्ट वर्क हार्ड अँड लीड अ सिंपल प्युअर लाईफ. एखादा खरोखर संत, एखादा पुजारी अत्यंत साधं आणि तेवढंच परिश्रमपूर्वक जीवन जगतो. डिस्पाइट ऑल द हार्डशिप, पूर्ण हे संघर्ष असूनही द फार्मर्स लीड सच अ लाईफ, तर असंच एक शुद्ध आणि अत्यंत पवित्र जीवन आपला शेतकरी जगतो. अँड हेन्स ही इज अ रिअल प्रिस्ट ऑफ नेचर, आणि म्हणून तो निसर्गाचा खरा पुजारी आहे. बिकॉज ही प्रोटेक्ट्स, कारण तो संरक्षण करतो, सपोर्ट सांभाळतो, अँड सेव्ह वाचवतो निसर्गाला. आणि म्हणून या जगातील निसर्गाचा पुजारी खऱ्या अर्थानं कोण असेल तर तो आपला शेतकरी आहे. फार्मर्स फाईट विदाउट अ सीड, शेतकरी संघर्ष करत राहतो, लढत राहतो. विदाउट एनी सीड, म्हणजे त्याला समाजाचा आणि सरकारचा काही आधार नसतो. ही मॅनेज टू गेट हिज फूड, तो त्याचं अन्न मिळवतो. बाय वर्किंग हार्ड, त्यासाठी तो कठीण परिश्रम करतो. ही कंटिन्युअसली फाईस्ट अगेन्स्ट द ड्रॉथ, सुखा दुष्काळाशी तो भांडतो, संघर्ष करतो. फ्लड्स, महापूर, पुराशी तो झगडतो, भांडतो. अँड सेव्हरल नॅचरल डिझास्टर, आणि नैसर्गिक संकटाशी त्याचा संघर्ष कंटिन्युअसली सुरूच असतो. विदाउट एनी हेल्प ऑफ द गव्हर्नमेंट अँड सोसायटी, या संघर्षात त्याला सरकारची साथ नसते आणि समाजाचीही साथ त्याला कधीच मिळत नाही. हिज लाईफ इज मिझरेबल, त्याचं जीवन अत्यंत दयनीय झालेलं आहे. दो ही सीम्स टू लिव्ह हॅपीली, जरी तो आपल्याला सुखात राहिल्यासारखा दिसतो. तर फार्मर फोर्स टू लिव्ह इन अ मडी हाऊसेस, आताही शेतकरी एखाद्या अशा साध्या मडी हाऊसमध्ये राहतो. अँड विदाउट होप ऑफ फ्युचर, त्याला भविष्याची काहीच आशा राहिलेली नाही. हिज लाईफ इज जस्ट स्ट्राइफ, त्याचं जीवन एक संघर्ष आहे. एव्हरी मॉर्शल ऑफ हिज फूड फॉर हिम इज द रिझल्ट ऑफ एक्स्ट्रीमली हार्ड वर्क, त्याला 2 वेळचं जेवण्यासाठीही अत्यंत परिश्रम करावे लागतात, असं आपल्या शेतकऱ्याचं जीवन. इन द मॉडर्न वर्ल्ड ऑफ मास कम्युनिकेशन, आपण आधुनिक जगामध्ये राहतो. हेन्स देअर इज सो मेनी अवेबिलिटीज ऑफ मास कम्युनिकेशन्स मीन्स, आणि या जगामध्ये मोबाईल, कम्प्युटर, खूप साऱ्या वस्तूची आता उपलब्धता आहे. नो प्लेस फॉर द सिंपल हार्ड लाईफ इन एनी जनरा ऑफ लिटरेचर, पण या काळामध्ये शेतकऱ्याच्या साध्या जीवनाचा कुठंच उल्लेख तुम्हाला मिळत नाही. कोणतं साहित्य आणि कोणत्याच ठिकाणी शेतकऱ्याला कधी कोणी विचारत नाही. टीव्ही चॅनल्स,
न्यूजपेपर्स यामध्ये शेतकऱ्याच्या व्यथा आणि त्याच्या जीवनाचं चित्रण आपल्याला दिसत नाही. और पोएट और रायटर हॅव नॉट अ स्पेअर सेकंड टू राईट अबाउट हिम. आणि सध्याच्या काळात कवी आणि लेखकही शेतकऱ्याच्या व्यथेबद्दल लिहायला तयार नाहीत. इवन द फ्युनरल प्रोसेशन, अंत्यविधी इन द मॉडर्न वर्ल्ड, या जगातल्या मॉडर्न अंत्यविधी हॅव बिकम एक्सपेन्सिव्ह अँड मॉडर्न. आता तर या जगामध्ये अंत्ययात्रा ही खूप आधुनिक आणि खर्चिक झालेल्या आहेत. बट हिज लास्ट मोमेंट्स रिमेन इग्नोर्ड. पण एखादा शेतकरी जेव्हा मरतो तेव्हा त्यांची अंत्ययात्राही अत्यंत साधीच असते, बिनखर्चाची असते आणि ती अंत्ययात्राही इग्नोर्ड असते. इवन हजारो शेतकरी जेव्हा आत्महत्या करतात तेव्हा त्यांच्याकडे कोणी लक्षही देत नाही आणि कुठं त्यांच्याबद्दल लिहिल्याही जात नाही. नो वन इवन स्टॉप अ सिंगल मोमेंट. कोणीच एक सेकंदही त्यासाठी थांबत नाही. फॉर इज फ्युनरल, त्याच्या अंत्यविधीसाठी. अँड नो वन इज टू सोब अँड रिंग. कोणी त्याच्यासाठी रडतही नाही, कोणी त्यासाठी घंटी वाजवत नाही. द फ्युनरल बेल्स. ही वॉज इग्नोर्ड ड्युरिंग हिज बर्थ. तो जन्मतो तेव्हा इग्नोर्डच असतो. हिज हार्ड लाईफ, त्याचं कठीण जीवनही इग्नोर्ड असतं. अँड इवन हिज डेथ, त्याचा मृत्यूही इग्नोर्डच असतो. बट द पोएट वॉन्ट टू व्हिजिट अँड कन्वे हिज ग्रॅटिट्यूड टू द फार्मर्स. पण शेतकऱ्याकडे हा कवी जातो आणि त्याचं जीवन समजून घेण्याचा तो प्रयत्न करतो. तर ही होती आजची पोएम. आता आपण काही क्वेश्चन या ठिकाणी डिस्कस करू. फर्स्ट क्वेश्चन इज, हु इज द सेंट्रल फिगर ऑफ द पोएम. तर या पोएम मध्ये केंद्रीय स्थानी कोण आहे, तर ऑब्विसली अ फार्मर. सेकंड क्वेश्चन इज, व्हॉट डज द सेंट्रल फिगर ऑफ द पोएम एन्जॉय अकॉर्डिंग टू द स्पीकर. तर आन्सर आहे लाईफ ऑफ सिंपल प्लेजर. एक साधं सुद्धा लाईफ या कवितेच्या केंद्रस्थानी आहे. ॲट द सेंट्रल फिगर्स फ्युनरल प्रोसेशन, या कवितेमध्ये जी अंत्ययात्रा दिलेली आहे त्याबाबत नो वन क्राईज ऑर मोर्न्स हिज डेथ. तर शेतकऱ्याच्या मृत्यू प्रसंगी कोणीच रडायलाही तयार नाही आणि कोणाला त्यासाठी वेळही नाही. सो इट वॉज ऑल अबाउट अ ब्युटिफुल अँड रिअलिस्टिक पोएम. एक सत्य आणि सुंदर कविता या ठिकाणी आपण संपवली. सो इफ यू वॉन्ट लाईक इट, तुम्हाला ती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा विद्यार्थ्यांमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करा. द पोएम अँड द व्हिडिओ लेक्चर अबाउट द पोएम इज डेव्हलप विथ द कॉन्ट्रीब्युशन बाय डॉक्टर गौतम सातदिवे, HOD, डिपार्टमेंट ऑफ इंग्लिश, प्रोफेसर राजाभाऊ देशमुख, कला महाविद्यालय, नांदगाव, खंडेश्वर. Thanks for watching. Once again, enjoy the learning with us. Thanks a lot.